Hi friends, today we are going to learn present continuous tense. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण सिंपल प्रेझेंट टेन्स घेतला होता आणि मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती की सिंपल प्रेझेंट टेन्स आणि प्रेझेंट कंटिन्यूअस टेन्समध्ये काय फरक असेल तो आपण शिकूच. पण त्याआधी आजच्या व्हिडिओमध्ये प्रेझेंट कंटिन्यूअस टेन्स ची वाक्य कसे बनवायची, हाऊ टू फॉर्म द सेंटेन्सेस ऑफ प्रेझेंट कंटिन्यूअस टेन्स, हे आज आपल्याला शिकायचं आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या. बघा, इकडे लक्ष द्या पूर्णपणे की प्रेझेंट कंटिन्यूअस टेन्स फॉर्म्युला काय सांगितला आहे मी, सब्जेक्ट प्लस एम इज आर प्लस V1 वर्बचा फर्स्ट फॉर्म प्लस ING, म्हणजेच वर्बला काय लावायचं आहे, ING, आणि त्यानंतर ऑब्जेक्ट. हा आहे आपला फॉर्म्युला. आणि या आधीचा एक व्हिडिओ होता आपला सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट, जो पहिला व्हिडिओ होता. त्यामध्ये मी तुम्हाला सांगितली होती सब्जेक्ट कसा ओळखायचा, वर्ब कसा ओळखायचा आणि ऑब्जेक्ट कसा ओळखायचा, ही गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती. पण या व्हिडिओमध्ये मी असं गृहीत धरतो की सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट तुम्हाला कळला आहे. जर नसेल कळला तर परत तो व्हिडिओ बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. बघा, मी इथे दोन उदाहरणं घेतलेली आहेत. द बॉय इज प्लेइंग हॉकी, हॉकी खेळत आहे असं आहे. आणि या आधीच्या व्हिडिओमधून सब्जेक्ट कोणता असेल ते तो मुलगा, इथे तो मुलगा द बॉय, मुलगा हॉकी खेळत आहे किंवा तो मुलगा हॉकी खेळत आहे. आपण दैनंदिन भाषेमध्ये असं पण म्हणू शकतो, असं काही नाही. एक्झॅक्ट ॲज इट इज ट्रान्सलेशन झालंच पाहिजे वाक्याचं, असं वगैरे काहीही नसते. त्यामुळे लक्षात घ्या, तो मुलगा काय झाला, सब्जेक्ट. क्रिया कशाची कळत आहे, खेळण्याची, खेळत आहे, हा झाला काय झाला, वर्ब. आणि काय खेळत आहे, सब्जेक्ट कोणती क्रिया करत आहे, खेळण्याची, बरोबर आहे. हा जो सब्जेक्ट आहे मुलगा, तो मुलगा म्हणून आपण इथे काय द बॉय म्हटलं, विशिष्ट मुलगा. इथे द का वापरला मी, पण वापरू शकलो असतो, ए. आता हा आर्टिकल मधला फरक आहे. आर्टिकल मधला फरक कसा काय बघा, द असेल तर विशिष्ट, ए असेल तर कोणताही मुलगा म्हणू शकतो. अ बॉय इज प्लेइंग हॉकी म्हणजे कोणताही मुलगा. द बॉय इज प्लेइंग हॉकी म्हणजे एक विशिष्ट मुलगा ज्याला तुम्ही ओळखता. तर हा फरक आपण आर्टिकलच्या या आर्टिकल जेव्हा शिकू, कधी आपल्याला शिकायचं काम पडेल त्यावेळेस आपण बघू. ओके, आता एवढं लक्षात द्या. इथे काय म्हटलं बघा, मराठीच्या वाक्यामध्ये बदल कसा होतो. सब्जेक्ट इथे आला, तो मुलगा म्हणजे द बॉय. ओके, त्यानंतर फॉर्म्युल्यात काय, वर्ब पाहायचं आपल्याला. सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट हे सोडून द्या सध्याचं, एम इज आर ING हे सोडून द्या. आपल्याला काय ओळखायचं आहे मराठीच्या वाक्यामध्ये, सब्जेक्ट वर्ब आणि ऑब्जेक्ट हे ओळखायचं आहे. तर मग आपण मराठीच्या सेंटेन्समध्ये शोधून काढला सब्जेक्ट जो कार्य करतो. त्यानंतर तो कार्य कोणतं करत आहे, खेळण्याचं, म्हणजे तो झाला वर्ब, म्हणजे क्रिया दर्शवणारा शब्द, हा झाला वर्ब. आणि सब्जेक्ट जी क्रिया करत आहे खेळण्याची, त्याच्या पाठीमागे उद्देश कोणता आहे, कशाची क्रिया करत आहे, तो खेळण्याची. काय खेळण्याची, हॉकी, म्हणजे हॉकी झाला ऑब्जेक्ट. खेळण्याच्या क्रियेमागे काहीतरी उद्देश आहे ना, असंच खेळणार असं काहीतरी आपण खेळत असतो, म्हणजेच काहीतरी आपण क्रिया करत असतो एखाद्या गोष्टीसाठी, त्यासाठी आपण काय वापरलं, हॉकी. एवढं लक्षात आलं. ॲज अ रिव्हिजन पार्ट म्हणून आपण हे घेतलेलं आहे. पण त्याआधी परत तुम्हाला एक गोष्ट सांगतो पुढे जाण्याआधी, की बघा, इफ यू वॉन्ट रिअली बी फ्लुएंट इन इंग्लिश, तर तुम्हाला मिनिमम 15 मिनटं काही पण वाचा. कॉमिक्स वाचू शकता, स्टोरी बुक वाचू शकता, पण जे इंग्लिशमध्ये असलं पाहिजे. 15 मिनिट रोज रीडिंग करा, म्हणजे तुम्हाला कुठेतरी नवीन वाक्य शिकायला मिळतील आणि नवीन नवीन वर्ड्स पण तुमच्या लक्षात येतील, बरोबर आहे. त्यानंतर 15 मिनिट लिसनिंग करा, ऐका, संभाषण ऐका. टी व्हीवर एखादी मुलाखत असते ती ऐका. आजकाल तर सगळ्यांकडे स्मार्टफोन आहेत, त्यामध्ये आपल्याला कॉन्व्हर्सेशन्स या सर्व गोष्टी आपल्या फिंगर टिपलाच मिळू शकतात, बरोबर आहे. फिंगर टिपलाच मिळू शकतात. त्यामुळे स्मार्टफोन असल्यामुळे तुम्हाला कुठेच जायची गरज नाही आहे, ते तुम्ही करू शकता यूजिंग युअर हेडफोन्स. ओके, त्यानंतर बोलण्याची प्रॅक्टिस ती फार महत्त्वाची आहे. मी तर म्हणतो
की आपल्याकडे एका दिवसामध्ये 24 तास असतात. त्या 24 तासांपैकी 1 तास जर तुम्ही असं ठरवलं की नाही, या विशिष्ट वेळेमध्ये मी इंग्रजीच बोलणार, चुको की आणखी काही हो, लेट द मिस्टेक्स बी हॅपन. ओके, एव्हरीबडी मेक्स मिस्टेक्स, प्रत्येकजण चुका करतो, पण चुका केल्यानंतरच आपण शिकू. पण आपल्यात एक सवय असते, कोणती माहिती आहे, की माझं चुकलं तर माझ्यावर कोणीतरी हसणार किंवा मला कोणीतरी बोलणार. विशेष करून कसं आहे की नाही जमत प्रत्येकाला, मग की आपण ते करूनच नाही बघायचं असं नसते ना. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायची की बोलायची प्रॅक्टिस करायची. आपले असे मित्र घ्यायचे आहेत की ज्यांना पण थोडाफार इंटरेस्ट आहे की नाही रे, आपण ठरवायचं की आज आपण इंग्रजीमध्ये आजपासून या एका विशिष्ट ठरलेल्या वेळी जेव्हाही आपण खेळायसाठी एकत्र येतो किंवा एकत्र जमतो, कुठेतरी कट्ट्यावर बसतो, त्यावेळेस ठरवायचं यावेळेस आपण फक्त इंग्रजी बोलायचं आणि जो कोणी मराठी बोल त्याला ₹1 फाईन असं ठरवायचं. बघा, तुटकी फुटकी का होईना आपण बोलण्याचा प्रयत्न करू, चुका का होईना, आपणच 4-5 जण असू, आपल्या चुका कोण काढणार, आपल्याला नंतर दुरुस्त करता येईलच आणि मी आहेच दुरुस्त करण्यासाठी. तुम्ही मला प्रश्न विचारू शकता कमेंट्सच्या माध्यमातून. मी तुम्हाला हे पण म्हटलं आहे की मी जे काही शिकवत असेल ते तुमच्या लक्षात जरी नसेल आलं तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता की सर मला हे कळलं नाही, तर आय कॅन एक्सप्लेन आणि मी तुम्हाला समजून सांगू शकतो आणि नवीन व्हिडिओ पण बनवू शकतो. ओके, आता ही गोष्ट तुमच्या लक्षातली. आता फक्त तुम्हाला कन्स्ट्रक्शन शिकायचं. परत मी व्हिडिओकडे वळतो. तर बघा, या मराठीच्या वाक्यामध्ये तो मुलगा हॉकी खेळत आहे. कंटिन्यू टेन्स आहे ना, प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे, कंटिन्यू ॲक्शन आहे जी होत आहे, बरोबर आहे. तो मुलगा हॉकी खेळत आहे किंवा मुलगा हॉकी खेळत आहे. मग आपण या मराठीच्या वाक्यामध्ये फक्त प्रत्येक कोणतंही मराठीचं वाक्य असो किंवा हिंदीचं असो, त्यामध्ये आपल्याला 3 गोष्टी नेहमी फाइंड आउट करायच्या. सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट. सिक्वेन्स इथे मराठीच्या वाक्यात बदललेला आहे. सब्जेक्ट, ऑब्जेक्ट, व्हर्ब आला. इंग्लिशच्या वाक्यामध्ये काय असते, सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट. बिलकुल, सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट या आधी आपण शिकलेलो आहोत, बरोबर आहे. असं असतं सिक्वेन्स. मग काय केलं आपण, हा फॉर्म्युला काय सांगत आहे आपल्याला, सब्जेक्ट आधी घ्यायचा, मग घेतला द बॉय, घेतला, बरोबर आहे. सब्जेक्ट आधी घेतला, त्यानंतर ॲम इज आर पैकी द बॉय आहे, सिंग्युलर आहे, तर इज वापरायचा. हे मी तुम्हाला सांगितलं आहे, इज वापरायचा. म्हणजे सब्जेक्ट नंतर ॲम इज आर पैकी सब्जेक्ट आधी लिहा. तो मुलगा किंवा मुलगा याला काय म्हणायचं, अ बॉय म्हणायचं की द बॉय म्हणायचं, ते नंतर ठरवू. मग मी घेतलं द बॉय, तो मुलगा किंवा मुलगा, त्याला पुढे घेतलं सब्जेक्ट असल्यामुळे. मराठीत कोणत्याही भाषेमध्ये सब्जेक्ट हा सुरुवातीला येतो, ही गोष्ट आपण शिकलो आहोत. मग तो मुलगा घेतला द बॉय. फॉर्म्युल्यात काय सांगितलं आहे, ॲम इज आर, त्याच्यानंतर सब्जेक्ट नंतर काय, सब्जेक्ट प्लस ॲम इज आर. मग ॲम इज आर पैकी आपण द बॉय सिंग्युलर आहे म्हणून काय घेतलं, इज घेतला. त्यानंतर प्लस काय आहे, V1 प्ले. प्ले म्हणजे खेळणे, क्रिया दर्शवणारा शब्द. आणि त्या व्हर्बला आपल्याला काय लावायचा प्लसमध्ये, ING म्हणजे काय झालं, प्लेइंग. आणि त्यानंतर ऑब्जेक्ट. ऑब्जेक्ट आपण इथे फाइंड आउट केला आहे हॉकी, तो घेतला इथे. बघा इथे आला इथे द बॉय सब्जेक्ट, प्लेइंग व्हर्ब, ऑब्जेक्ट हॉकी. फक्त मधल्या राहिल्या या गोष्टी, ॲम इज आर आणि ING. ॲम इज आर हा सब्जेक्ट नंतर, बस असंच चालायचं सिक्वेन्सनुसार. सेंटेन्स बरोबर कन्स्ट्रक्ट होतो. सब्जेक्ट आधी, त्यानंतर ॲम इज आर, त्यानंतर V1, त्यानंतर ING, त्यानंतर ऑब्जेक्ट. मग त्याच सिक्वेन्सने चाललो आपण. सब्जेक्ट आधी घेतला द बॉय, त्यानंतर ॲम इज आर पैकी इज घेतला, त्यानंतर V1 घेतला प्ले, त्याला ING लावला आणि त्यानंतर ऑब्जेक्ट घेतला हॉकी. सेंटेन्स कन्स्ट्रक्ट झालं. आलं की नाही लक्षात. मग त्याच प्रकारे बघा, दुसरं सेंटेन्स मी सेम घेतलं की तुमचं कन्फ्युजन वाढायला नको. आता तुम्ही म्हणाल कसं, आता इथे द बॉईज म्हटलं, इथे मुलगा एक होता, बरोबर आहे. इथे मुलं अनेक आहेत म्हणून याला बॉयला काय लावला, यस. म्हणजे हा सिंग्युलर एक वचन, हा प्लुरल अनेक वचन, म्हणून इथे आर लागला. ही गोष्ट आपण शिकलो आहे ऑलरेडी. द बॉईज आर प्लेइंग हॉकी. एवढं लक्षात आलं. आता बघा, हा फॉर्म्युला दिला मी तुम्हाला, सब्जेक्ट प्लस ॲम इज आर प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट. परत सांगायची गरज पडेल का, कारण तुम्ही मला तिथून रिस्पॉन्स देऊ शकत नाही व्हिडिओ बनवते वेळेस, त्यामुळे थोडं कन्फ्युजन होते मला पण की तुमच्या लक्षात येत आहे की नाही आहे. बघा,
मागे आपण सिम्पल प्रेझेंट टेन्स शिकलो, त्या कन्स्ट्रक्शन बेसमध्ये सांगितलं, मी तुम्हाला सांगितलं नाही बघा, ते सांगतो माहिती आहे. आता आधी हे घेऊन घेऊ, मग थोडंफार ते पण सांगतो की आता याचं निगेटिव्ह करायचं आहे आपल्याला. द बॉय इज प्लेइंग क्रिकेट, तो मुलगा हॉकी क्रिकेट म्हटलं. द बॉय इज प्लेइंग हॉकी, तो मुलगा हॉकी खेळत आहे. तो मुलगा हॉकी खेळत आहे. आता आपल्याला म्हणायचं तो मुलगा हॉकी खेळत नाही आहे. मग नॉट कुठे लावायचा? बरोबर आहे. नॉट कुठे लावायचा? बघा इथे ॲम आर नंतर इथे प्लस करायचं, परत एकदा प्लस करायचं, पुन्हा प्लस करायचं आणि इथे नॉट लावून टाकायचा. फॉर्म्युला कसा मिळेल मग? परत लक्ष द्या इकडे. सब्जेक्ट प्लस ॲम आर प्लस नॉट प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट. झालं. मग आता हाच फॉर्म्युला बघा, लक्षात येत आहे तुमच्या? हा नॉट दिसत आहे की नाही दिसत आहे? नॉट इथे प्लस केला, त्याच्यानंतर V1 घेतला. बरोबर आहे. हा फॉर्म्युला आता निगेटिव्हचा. हेच वाक्य तो मुलगा, तो लिहून दाखवतो, थोडा वेळ जाईल तुमचा. तो मुलगा हॉकी खेळत नाही आहे. आता निगेटिव्ह झाला हे सेंटेन्स. मग कसा येईल? तोच फॉर्म्युला परत काय करायचं आपल्याला? फॉर्म्युल्यात थोडा बदल झाला आहे. सब्जेक्ट तो मुलगा, व्हर्ब खेळत, ओके, क्रिया आहे नाही, वर्ब नाही वगैरे जाऊ द्या. ऑब्जेक्ट हॉकी. फाइंड आउट केल्या 3 गोष्टी. फॉर्म्युल्यानुसार जायचं. फॉर्म्युल्यात काय सांगितलं आधी? सब्जेक्ट आहे की नाही? द बॉय ॲम इज आर, सब्जेक्ट नंतर ॲम इज आर, इज त्यानंतर एक गोष्ट टाकली आपण प्लस करून, नॉट त्यानंतर V1 प्ले, त्याला ING हॉकी. द बॉय इज नॉट प्लेइंग हॉकी. आलं लक्षात? आणि असंच प्लुरलमध्ये द बॉईज आर नॉट प्लेइंग हॉकी. अशा पद्धतीने आपण सेंटेन्स कन्स्ट्रक्ट करू शकतो. म्हणजे इथे आपले किती फॉर्म्युले झाले आहेत? 2. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन घ्या. ओके. आता मी थोडं वाईपआउट करतो. आता फॉर्म्युला तुम्हाला सांगतो कसा चेंज होतो. बघा इथे तुम्हाला काही फॉर्म्युले लिहून दाखवतो मी, तुमच्या लक्षात येईल. इथे होऊ शकते बोर्डवर लक्षात येणार नाही. इथे मी फर्स्ट झाला द बॉय इज प्लेइंग हॉकी झाला. त्यानंतर सेकंड फॉर्म्युला बघा. सेकंड फॉर्म्युला इथेच सब्जेक्ट प्लस ॲम इज आर प्लस नॉट प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट. हा फॉर्म्युला म्हणजे सेंटेन्स काय होईल? द बॉय इज नॉट प्लेइंग हॉकी झालं निगेटिव्ह. आता बघा एवढं एक्सप्लेन करून मला असं वाटते तुमच्या लक्षात आलं असेल. याकडे लक्ष द्या फक्त थोडंफार. आता काय करायचं आहे बघा, हे जे 2 फॉर्म्युले दिले आहेत तुम्हाला, सब्जेक्ट प्लस ॲम इज आर प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट, त्यानंतर सब्जेक्ट प्लस ॲम इज आर प्लस नॉट प्लस V1 प्लस ING प्लस ऑब्जेक्ट, याचे क्वेश्चन पण बनवू शकतो आपण. याच्यासाठी काहीच नाही करायचं आहे. स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही. बघा इथे काय करायचं आहे, सरळ आणि साधी गोष्ट, थोडी लक्षात घ्या. बघा सब्जेक्ट प्लस ॲम इज आर. बघा शॉर्टकटमध्ये फॉर्म्युला घेता, बदल कुठे होतो? प्लस सध्या नाही घेऊ. इथे सब्जेक्ट प्लस ॲम हे एवढं, त्यानंतर हे दुसरं,
एम इज आर प्लस नॉट. झालं. आता याच फॉर्म्युल्याचा वापर करून याचा आपल्याला काय करायचा आहे, क्वेश्चनचा फॉर्मॅट बनवायचा आहे. एम इज आर प्लस सब्जेक्ट प्लस क्वेश्चन मार्क म्हणू शकता तुम्ही, पण ते घेणार नाही मी. हा झाला क्वेश्चन. सरळ सरळ काय झाला, क्वेश्चन. याचा क्वेश्चन पण तसाच होऊ शकतो. कसा होऊ शकतो, इथे पण सुरुवातीला काय, एम इज आर, एम इज आर प्लस सब्जेक्ट प्लस नॉट. याचा निगेटिव्हचा असा फॉर्म्युला बनतो. उदाहरण ऑलरेडी तुम्हाला घेतलं आहे मी. सरळ शॉर्टकटमध्ये, आपल्या बोर्डवर थोडी जागा नाही आहे त्यामुळे थोडं इथे उदाहरण घेतो. जसं उदाहरण तुमच्या इकडे, तुमच्या लक्ष इकडे थोडं लक्ष द्या. द बॉय इज प्लेइंग. पुढचं लिहित नाही मी जागा नसल्यामुळे. बॉय इज प्लेइंग, मुलगा खेळत आहे. द बॉय, सेकंड फॉर्म्युल्यात काय म्हटलं, या फॉर्म्युल्यामध्ये आधी सब्जेक्ट घ्यायचा. द बॉय घेतला सब्जेक्ट, ॲमिजार इज घेतला, त्यानंतर वर्ब लावला. ओके. आपण इथे फॉर्म्युल्यामध्ये प्लस V1 केला असता, त्याला ING केला असता, पण जागा नसल्या कारणाने. ओके. आता बघा, या फॉर्म्युल्यानुसार हेच वाक्य, इज द बॉय प्लेइंग, इज द बॉय प्लेइंग क्वेश्चन मार्क. झाला याचा क्वेश्चन तयार. इथे द बॉय इज प्लेइंग, मुलगा खेळत आहे. इज द बॉय प्लेइंग, बॉय मुलगा खेळत आहे का, झाला प्रश्न. असंच इथे द बॉय, हा फॉर्म्युला बघा, सब्जेक्ट प्लस ॲमिजार प्लस नॉट. द बॉय, सुरुवातीला सब्जेक्ट सांगितला, लिहिला. द बॉय ॲमिजार घ्यायचा आहे पैकी इज, त्यानंतर नॉट प्लेइंग, मुलगा खेळत नाही आहे. आता याचा पण क्वेश्चन म्हणतो या फॉर्म्युल्यानुसार. आधी काय घ्यायचं आहे, ॲमिजार, यानुसार. हे बघा इकडे लक्ष द्या, हा इकडे असा. आता आपल्याला याचा क्वेश्चन बनवायचा आहे ना या फॉर्म्युल्यानुसार, तर मग आपल्याला आधी काय घ्यावं लागेल, इज द बॉय नॉट प्लेइंग, इज द बॉय नॉट प्लेइंग. हा ऑफर्मेटिव्ह सेंटेन्स झाला. द बॉय इज प्लेइंग, मुलगा खेळत आहे. मग दुसरा झाला त्याचा क्वेश्चन, ऑफर्मेटिव्ह क्वेश्चन म्हणून त्याला. इज द बॉय प्लेइंग, मुलगा खेळत आहे का. त्यानंतर द बॉय इज नॉट प्लेइंग, मुलगा खेळत नाही आहे, निगेटिव्ह सेंटेन्स. त्यानंतर त्या निगेटिव्ह सेंटेन्सचा क्वेश्चन काय होईल, इज द बॉय नॉट प्लेइंग, मुलगा खेळत नाही आहे का. आलं लक्षात, एवढं. म्हणून हे 4 फॉर्म्युले आहेत. तसंच नाही का आपलं मागच्या सिम्पल प्रेझेंट टेन्समध्ये कन्स्ट्रक्ट करताना तुम्हाला हे सांगून गेलो की जसं बॉय प्लेज, अ बॉय डज नॉट प्ले, डज अ बॉय प्ले, डज अ बॉय नॉट प्ले. एवढं लक्षात आलं तुमच्या. याच पद्धतीने प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स तुम्हाला घ्यायचं आहे. आणि या प्रकारे हे कन्स्ट्रक्शन्स तुम्हाला फॉर्म करायचं आहेत. यामध्ये कन्फ्युजन होत असेल तर आणखी वेगळं काहीतरी आपण घेऊ शकतो. तुम्ही मला प्रश्न विचारू शकता. तुम्हाला कुठेतरी कन्फ्युजन वाटत असेल तर ते आपण सॉर्ट आउट करू शकतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ॲज युजल डू शेअर विथ युअर फ्रेंड्स, सबस्क्राईब. आणि या पोर्शनमधला कोणता पार्ट जर तुम्हाला कळणार नसेल तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता. यावर आपण एक वेगळा व्हिडिओ बनवू शकतो. सो चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.